आंबेडकर. मी मास्टर डिप्लोमा कोर्स करायला आणि मला या अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल थँक्यू. आणि मी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल सांगतो. डॉक्टर भीमराव आंबेडकर, द आर्किटेक्ट ऑफ मॉडर्न इंडिया. त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. जन्म 14 एप्रिल 1891, मृत्यू 6 डिसेंबर 1956. त्यांच्या पदव्या होत्या भारताच्या संविधानाचे जनक, सोशल रिफॉर्मर, इकॉनॉमिस्ट, पॉलिटिशियन आणि ज्युरिस्ट. ते सामाजिक त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. जन्म 14 एप्रिल 1891, मृत्यू 6 डिसेंबर 1956. त्यांचे पदव्या होत्या फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन, सोशल रिफॉर्मर, इकॉनॉमिस्ट, पॉलिटिशियन, ज्युरिस्ट. known for fighting against social discrimination and for equality and justice. Early life and education. Born into a Dalit, untouchable family in Madhya Pradesh, faced caste-based discrimination from a young age. Despite challenges, he pursued education, BA from Bombay University, MA and PhD from Columbia University, USA, DSc from London School of Economics, one of the most highly educated leader of his time. They have 32 degrees. Social reform, fought against untouchability and caste discrimination, started movements like Temple Entry Movement, Mahasatyagraha for water rights, founded Skriti Hitkaran Sabha to uplift the marginalized, promoted education, equality and human rights. Role in Indian Constitution. Chairman of Drafting Committee and Indian Constitution. Ensured justice, liberty, equality and fraternity in the Constitution. Advocated for fundamental rights, abolition and untouchability. Reservations for scheduled caste and tribes. Political journey. First Law Minister of Independent India. Founded the Independent Labour Party and later the Scheduled Caste Federation. Converted to Buddhism in 1956 with millions of followers rejecting caste oppression in Hinduism. Legacy. Honored with the Bharat Ratna, India's highest civilization award in 1990. Ambedkar Jayanti, 14 April, is celebrated as a public holiday. Statues, universities, and public spaces are named after him. Contributes to inspire social justice movement across the world. Conclusion. Dr. Bhimrao Ambedkar dedicated his life to justice, equality, and dignity for all. He remains a symbol of resistance and empowerment. His vision for India still guides us in building a fair and inclusive society. सर, त्यांची परिस्थिती अशी असताना पण त्यांनी इतके एज्युकेशन घेतले, इतके डिग्रीज घेतले, पण आपण एवढं सारं असून पण आपण नीट एज्युकेशन घेत नाही, नीट शिकत नाही. पण मग आता तू याच्यातून काय घेणार आहे तुझ्यासाठी? त्यांच्याकडे एवढी परिस्थिती नसतानाही त्यांच्याकडे चांगल्या प्रकारच्या डिग्रीज अचीव केल्या, बरोबर. ते एक संविधानाचे निर्माते तयार झाले. आपल्याकडं सगळ्या प्रकारचं एज्युकेशनसाठी आपल्याकडं मनी पण आहे, त्यानंतर सपोर्ट्स आहे, हेल्प्स आहे, सगळं आहे, तरी पण आपण असं एवढं प्रामाणिकपणे का शिकत नाही? आणि शिकत नाही तर तो याच्यातून काय तुझा उद्देश आहे का? म्हणजे तू काय घेणार आहे याच्यामधून तुझ्यासाठी? तू तर घेतोय ना याच्यामधून, तुझ्यामध्ये हे इम्प्लिमेंट करणार आहे का? मग ते कसं बोलून दाखवू शकतो?
घाबरू नको, बोल ना पण. म्हणजे तू दिलेलं प्रेझेंटेशन खूप युनिक होतं. त्या युनिक प्रेझेंटेशनचं जे सायन्समध्ये होते त्यांनी त्यांची एक हिस्ट्री ऑफ ब्रेक्स केली, तर तू त्या लेवलला तुझं काय ओपिनियन कसं म्हणू शकतो? तू तुझ्यातून काय घेणार याच्यातून, मला असं सांगायचं आहे. याच्यातून बोध काय घेतोय तू तुझ्यासाठी, किंवा काय मेसेज देतो आमच्यासाठी? हेच की आपले पॅरेंट्स आपल्याला जेवढं सपोर्ट करते एज्युकेशन त्यासाठी, तर आपण त्यांनी हे करा एज्युकेशन. आपण स्वतः त्याच्यामध्ये आपण एक पार्टिसिपेट होऊन एक परफेक्ट द्यायला पाहिजे. ओके, नाईस. क्लॅपिंग करतात त्यासाठी. खूप सुंदर.